आज कोकिसऱ्या गावामध्ये प्रचाराचा शुभारंभ महालक्ष्मी मातेला गाराने घालून केलं आणि ते गारानं नंतर मातेने आम्हाला कौलसुद्धा दिला फूल पाडून. आणि आज जर ही सगळी ज्येष्ठ मंडळी आहेत शिवसेनेची, आज माईसुद्धा अनुभवी आहे, ज्येष्ठ आहेत, ते सुद्धा अनुभवी आहेत, ज्येष्ठ आहेत. आणि ह्या सगळ्यांनी एक निर्णय घेतला आहे की जे काही मुंबईमध्ये घडलं, शिवसेनाचा गळचेपी करण्याचा प्रयत्न ज्या पक्षाने करायचा केला त्या पक्षाला गाडायचा साठी हे सगळे हिरारीने उठले आहेत. आणि नक्कीच पुन्हा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचं नेतृत्व, विनायक राऊत साहेबांचं नेतृत्व पुन्हा किती जरुरी आहे हे यांच्या प्रतिसादातनं इथे दिसतं आहे. आणि त्यामुळे येणाऱ्या 7 तारखेला ज्या निवडणुका होतील आणि 9ला रिझल्ट येईल, त्या आतमध्ये तुम्हाला एक नव विचार तुम्हाला लोकांचे दिसतील या ठिकाणी कोकणामध्ये. आणि आमच्या खास करून कोकिसरी जिल्हा परिषद मतदारसंघामधला सगळ्यात मोठा गाव आहे आणि त्यामध्ये तुम्हाला संपूर्ण परिवर्तन या ठिकाणी झालेलं दिसेल. आणि त्यामुळे या सगळ्यांचं आलेल्या लोकांचं मनसोक्त माई आभारी आहे आणि असंच ते पुढे कार्यक्रम चालू ठेवतील. आणि नक्कीच विजय आमच्यापर्यंत आणि पक्षापर्यंत आम्ही तो पोचू शकतो असं